तर अशा पद्धतीनं शेती करत असताना एक आधुनिक पद्धतीनं शेती केली पाहिजे आणि जास्तीत जास्त आपलं शेताकडे लक्ष असलं पाहिजे. कारण आपला वेळ जर आपलं काम सोडून गावात पारावरच्या गप्पा मारण्यात किंवा राजकारणामध्ये जात असेल, तर आपण शेतीमध्ये यशस्वी होऊ शकत नाही. सकाळी उठल्यापासून शेती कामाच्या नियोजनाला शेतामध्ये फेरफटका मारायला सुरुवात केली पाहिजे आणि संध्याकाळी झोपेपर्यंत त्यासाठी काय काय केलं पाहिजे, आज दिवसभरामध्ये काय केलं, आज नियोजन काय असलं पाहिजे आणि ते कशा पद्धतीनं नियोजन करायचं हाच विचार डोक्यामध्ये असला पाहिजे. तरच आपल्याला शेतीमध्ये यश मिळत असतं. कारण शेतीमध्ये रोजची अडचण ही तुम्हाला शेतात गेल्यानंतरच समजत असते. शेतातल्या अडचणी तुम्ही घरी बसून सॉल्व्ह करू शकत नाही, त्या सोडवू शकत नाही. तर जीवनामध्ये यश मिळवत असताना, कोणतीही गोष्ट सक्सेस होत असताना, त्यासाठी आपल्याला निरंतर प्रयत्न करणं गरजेचं असतं आणि त्यासाठी आपल्या फील्डवर आपण प्रत्यक्ष हजर असलं पाहिजे. मग आपलं क्षेत्र कोणतंही असू द्या, तुमचं दुकान असू द्या, तुमचं आणखी इतर कुठलीही सर्व्हिस असू द्या किंवा अजून तुम्ही एखादी कंपनी काढलेली असू द्या. त्या ठिकाणी तुम्ही त्या कामाच्या ठिकाणी जर हजर असाल, तरच तुम्हाला त्या कामातील सगळे बारकावे समजून येतात आणि तिथल्या अडचणी तुमच्या लक्षात येत असतात. तर मित्रांनो, यासाठी मी शेती असू द्या किंवा माझा दुसरा व्यवसाय असू द्या, त्या व्यवसायाला जास्तीत जास्त वेळ देण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामध्ये आपल्याला कसं पुढं जाता येईल आणि त्यातून आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन कसं मिळेल किंवा यश कसं संपादन करता येईल, हा माझा सातत्यानं प्रयत्न असतो. तर मित्रांनो, हा माझा ऊसाचा प्लॉट तुम्हाला आवडला असल्यास चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर कमेंट करा आणि जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.